आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वगैरे चटणी न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने पॉपलेट फ्राय कसं करायचं ते पाहणार आहोत. सोपी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकतं, पण चवीला एकदम अप्रतिम लागतं आणि एवढं कुरकुरीत होतं ना की तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. झटपट आणि चविष्ट असं हे पॉपलेट फ्राय सोबतच आपण या बनवणार आहोत पॉपलेटचं सार, ज्यामुळे तुम्ही राईस एकदम चाटून पुसून खाल. गरम गरम वाफाळता राईस आणि त्याबरोबर हे पॉपलेट सार अप्रतिम लागतं. तर एकदा नक्की बनवून बघा दोन्ही ही रेसिपी. आणि रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सर्वप्रथम आधी आपल्याला काय करायचं आहे, साराची तयारी करून घ्यायची आहे. तर इथे बघा 6 मी बेडग्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अशा बेडग्या मिरच्यामुळे तिखटपणाही येतो आणि कलर खूप छान येतो साराला. सोबतच 1 चमचा धणे घेतलेले आहेत. तर बेडगी मिरचीचाच वापर करा, त्यामुळे साराचा कलर खूप छान येतो. आता धणे आणि मिरची व्यवस्थित धुवून घ्यायची आहे, कारण यावरती धूळ वगैरे बसलेली असते, त्यामुळे धणे आणि मिरची आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर मिरची आणि धणे धुवून घेतल्यानंतर यामध्ये आपण गरम उकळतं पाणी घालणार आहोत, कारण आपल्याला जास्त वेळ याला भिजत ठेवायला टाईम नसेल तर एकदम उकळतं पाणी घाल आणि झाकून फक्त 10-15 मिनटं साईडला ठेवून द्या. मिरची एकदम नरम होते. तोपर्यंत आपण हे पॉपलेट साफ करून घेऊया. तर मी मार्केटमधून असं चिरा देऊन कट करून आणलेला आहे. तर याच्यामध्ये पोटामध्ये घाण असते, तर ती कशी काढायची बघा. इथून वर कट दिलेला असतो, तिथून असं बोट घालून आपण या आतली पोटामधली सगळी घाण काढून टाकायची आहे या पद्धतीने. हे जर तुम्ही काढलात नाही तर तुम्हाला खाताना पापलेट वगैरे असं कडवट टेस्ट येईल, त्यामुळे शक्य तेवढं आतल्या पोटामधलं घाण सगळं काढून टाकायचं आणि साफ करून घ्यायचं आहे. तर बघा तिला सांगायचं व्यवस्थित चिरा दे पोटाच्या साईडला, म्हणजे आतले आपल्याला घाण व्यवस्थित काढता येतं. तर हे बघा या पद्धतीने मी सर्व जे आहे पॉपलेट साफ करून घेते आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. आपल्याला 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने मी धुवून घेते. तर पापलेट मी 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला मॅरिनेशन करायचं आहे. तर मी अर्धा मोठा चमचा भरून हळद घेतलेली आहे, सोबतच 1 मोठा चमचा भरून मीठ घेतलेला आहे आणि थोडासा उग्रपणा जो असतो फिशचा तो कमी करण्यासाठी इथे मी कोकम घेतलेले आहे. तुम्ही लिंबाचा रसही वापरू शकता. तर कोकमचे छोटे छोटे तुकडे करते, म्हणजे काय होईल व्यवस्थित सर्व फिशला लागेल, त्यामुळे मी छोटे छोटे तुकडे करून घेते. किंवा तुम्ही थोडा वेळ पाण्यात भिजून मिक्सरला लावून याची पेस्ट करूनही लावू शकता. पण जर वेळ नसेल तर असे पटकन त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि पूर्ण पॉपलेटला असे व्यवस्थित आपण हे चोळून कोकम, मीठ, हळद व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. जर तुमचं मच्छीला कोकम म्हणजे आंबटपणा, मीठ व्यवस्थित लागलं तर तुमच्या मच्छीला टेस्ट खूप छान येईल, त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर व्यवस्थित चोळून आपण हे मीठ आणि हळद लावून घ्यायचं आहे. कोकम, मीठ, हळद मी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे सर्व बाजूने. कोकम जेवढं व्यवस्थित लागेल ना तेवढा आंबटपणा ही टेस्टही छान येते आणि मच्छीचा जो उग्रपणा असतो तो कमी होतो, त्यामुळे ही स्टेप करणं खूप गरजेचं आहे. कोकम तुम्हाला कुठल्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळेल. आता याला आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. तोपर्यंत आपण साराची तयारी करून घेऊया, म्हणजे आपलं सारही तयार होईल आणि आपण गरमागरम फिशही पटकन खाऊ शकतो. तर बघा सार गरम पाण्यामध्ये मिरची भिजत ठेवल्यामुळे मस्त सॉफ्ट झालेली आहे. आता हे पाणी एवढं आपल्याला वापरायचं नाही, त्यामुळे काय करते मी आधी मिरची आणि धणे काढून घेते आणि नंतर आपण लागेल तसं पाणी घालून हे जे वाटण आहे ते वाटून घेणार आहोत. तर मी यातले धणे काढून घेते आणि हे धण्याचं पाणी फेकून नाही द्यायचं आहे, कारण आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहे, त्यामुळे त्याचा पाण्याचा वापर करू शकतो. 6 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि 1 छोटा कांदा अर्धा घेतलेला आहे. कांदाही जास्त घालायचा नाही, अर्धा कांदा बस होतो. आणि सोबतच 1 कप भरून मी इथे ओलं खोबरं घेतलेलं आहे, नारळ किसून त्याचा वापर केलेला आहे. ओलंच खोबरं वापरायचं आहे, त्यामुळे चव खूप छान येतात. हे धण्याचं जे पाणी, धणे आणि मिरचीचं पाणी होतं ते आपण थोडं थोडं घालून हे वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. तर बघा मिरचीमुळे कलर बघा किती छान आलेला आहे, मस्त असा लाल लाल झालेला आहे सार आपलं. आता या साराला आपण फोडणी देऊया. कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतले आणि यामध्ये ना 4 लसणाच्या पाकळ्या अशा ठेचून घेतलेल्या आहेत, हलक्या बघू शकता ठेचून घालायच्या आहेत, त्यामुळे चव खूप छान येते. लसणाचा जो फ्लेवर सारामध्ये उतरतो ना अप्रतिम लागतं.
तर आणि थोडंसं लालसर होईपर्यंत आपण ही लसूण आहे भाजून घ्यायची आहे तेलामध्ये. आणि गॅस इथे आपल्याला एकदम मंद ते लोवरती मंदावरतीच ठेवायचं आहे, म्हणजे काय होतं आपली फोडणी करपत नाही. तर लसूण थोडीशी लालसर झाल्यानंतर आपण हे सर्व वाटण जे आहे ते घालून घेतलेलं आहे आणि आता याला थोडा वेळ आपण चांगलं तेलामध्ये परतून घेणार आहोत. जास्त वेळ नाही करायचं आपल्याला तेलामध्ये परतायचे. फक्त एक एक 2 मिनटं आपण हे तेलामध्ये चांगलं परतून घेतलं तर काय होईल, यामध्ये आपण जो कांदा वगैरे कच्चा वापरला आहे त्याचा थोडासा उग्रपणा कमी होईल, कच्चा फ्लेवर कमी होईल. त्यामुळे थोडंसं 2-3 मिनटं वाफवून घ्यायचे तेलामध्ये. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घालायची आहे. हळद नाही घातला तरी चालेल, पण थोडीशी घातली का कलर अजून थोडासा डार्क होतो, म्हणून मी पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. तर बघा वाटण आपलं चांगलं तेलामध्ये परतून झालेलं आहे आणि म्हणजे कांदा, लसूण जे आपण कच्चं वापरलं आहे त्याचा फ्लेवरही कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. तर मिक्सर जारमध्ये मी जे आपण चटणी वाटली होती त्यामध्ये थोडं पाणी घालून घेते आणि अजून आपल्याला लागलेलं तर पाणी आपण अजून ओतणार आहोत थोडं. तर इथे मी अजून मिक्सर जारमध्ये थोडं पाणी घालून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता हे सार थोडंसं घट्टसरच चांगलं लागतं, त्यामुळे मी थोडं घट्टच ठेवते आहे. आता तुम्हाला या जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर तुम्ही प्रमाण जे ओल्या खोबऱ्याचं आहे ते वाढवू शकता. आता हे आपण जे पॉपलेट मॅरिनेट करून याला ठेवलं होतं त्यामधला एक पॉपलेट मी घेतलेला आहे आणि सोबतच 4 कोकम इथे घातलेले आहेत. चवीनुसार घालूया मीठ आणि हे आता आपल्याला चांगलं एक उकळी काढायची आणि नंतर आपण याला कवर करून शिजत ठेवणार आहोत, म्हणजे पॉपलेटही फ्राय होईल आणि साराला उकळीही छान येईल. तर बघा एक उकळी येईपर्यंत, उकळी आली की गॅस एकदम मंदावरती करायचं आहे आणि याला झाकून कमीत कमी 5-6 मिनटं आपण हे सार चांगलं वाफवून शिजवून घेणार आहोत उकळी काढून, म्हणजे फिशही शिजली जाईल आणि साराला चवही खूप छान येईल. तर सार आपलं उकळतं आहे तोपर्यंत आपण इथे फिशकडे वळूया. तर बघा पॉपलेटही आपलं चांगलं मॅरिनेट झालेलं आहे. व्यवस्थित त्याला कोकम, मीठ वगैरे सगळं लागलेलं आहे बघू शकता आणि असं वाटतं आहे की थोडंसं कोकम व्यवस्थित लागलं नाही, तर ह्या पद्धतीने परत तुम्ही चोळून लावू शकता, म्हणजे कुठली कसर कमी राहायला नको. पटकन व्यवस्थित सगळीकडे कोकम लागलं गेलं पाहिजे. चिरांमध्ये व्यवस्थित घालायचं आहे कोकमाचा रस वगैरे, म्हणजे काय होईल, जो आतमध्ये जे आपण चिरा दिलेले आहेत त्यांना व्यवस्थित लागल्यामुळे टेस्ट खूप छान येते. तर आता हे पॉपलेट मी एका साईडला करून घेते, कारण आपल्याला याला मसाला वगैरे लावायचा आहे. ते कोकमाचे तुकडे वगैरे होते ते मी सर्व काढून टाकते. आता इथे मी त्याच परातीमध्ये साईडला 2 चमचे घेते लाल मिरची पावडर. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. तर इथे मी 2 मोठे चमचे भरून लाल मिरची पावडर घेतले. तोपर्यंत आपण आपलं सारही चेक करूया. बघा मस्त उकळी आलेली आणि पॉपलेटही छान शिजलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून साईडला ठेवून देऊ आणि आपण आता फिश फ्राय करून घेऊ. तर वरून थोडीशी मी घालते कोथिंबीर. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण चव खूप चांगली लागते. तसं तर आपण धणेही घातलेले आहेत आतमध्ये, पण दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि चवीलाही चांगलं लागतं, त्यामुळे मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तर हे सार आपलं तयार झालेलं आहे. गरम गरम भाताबरोबर मस्त लागतं. तुम्ही नक्की एकदा बनवून बघा आणि मला कमेंट्समध्ये जरूर सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. टॉमॅटोचं सार कसं बनवायचं त्याची ही रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे. ती ही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आपलं सार झालं आहे तयार. तर आता आपण पॉपलेट फ्राय करायला घेणार आहोत. तर आधी काय करायचं आहे, मसाल्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे थोडंसं मीठ. आपण मच्छीलाही पॉपलेटलाही मीठ लावून ठेवलं होतं, तरीही थोडंसं मीठ घ्यायचं आणि मिक्स करून यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. साधारण 2-3 चमचेच पाणी घालायचं. पातळ पेस्ट नाही करायची, थोडी अशी घट्टसर अशी आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. असं थोडंसं ओलसर केल्यामुळे काय होतं की ते मसाला जो आहे व्यवस्थित मच्छीला लागतो, त्यामुळे थोडंसं हलकंसं बघा इतपत अशी घट्टसर अशी पेस्ट आपण करून घ्यायची आहे. साधारण 2 छोटे चमचे मी पाणी ओतलेलं आहे. आता एक पॉपलेट घ्यायचं आणि व्यवस्थित त्याला मसाला लावून घ्यायचा आहे. व्यवस्थित चिरांमध्ये गेला पाहिजे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित मसाला लागतो. तर या पद्धतीने बघा चिरांमध्ये आतमध्ये गेला का चवीलाही खूप छान लागते मच्छी तिखट अशी. तर त्यामुळे व्यवस्थित मसाला पूर्ण मच्छीला आपण लावून घेणार आहोत.
दोन्ही साईडने व्यवस्थित आलटून पलटून आपण याला मसाला लावून घ्यायचा आहे। तर ही साधी सोपी पद्धत आहे। कोणत्याही प्रकारचं वाटण न करता वगैरे ही चवीला अप्रतिम असं ही पॉपलेट फ्राय लागतं। तर नक्की बनवून बघा आणि रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। तर बघा, सर्व मसाला मी व्यवस्थित पॉपलेटला लावून घेतलेला आहे। आता आपल्याला काय करायचं आहे, एका पराती प्लेटमध्ये घ्यायचं आहे रवा। बारीकवाला रवा मी इथे घेतलेला। तर यामध्ये आपल्याला काहीही ॲड करायचं नाही आहे, फक्त एक पॉपलेट घ्यायचं आहे, व्यवस्थित रव्यामध्ये असं कोट करून घ्यायचं आहे। व्यवस्थित रवा लागला पाहिजे, रव्यामुळे कुरकुरीतपणा छान येतो आणि जास्त वेळ पॉपलेट जे आहे कुरकुरीत राहतं। आता तुम्हाला इथे आवडत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ मिक्स केला तरी चालेल, पण मी इथे फक्त रव्याने हे कोट करून आपण हे फ्राय करून घेणार आहोत। तर इथे मी नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे तवा, त्यावरती थोड्याशा तेलामध्येही आपण व्यवस्थित फिश फ्राय करू शकतो, जास्त तेलाचीही गरज नाही। तर अगदी मी 2 चमचे आधी तेल घातलेलं आहे आणि एका बाजूला एक असे पॉपलेट आपण ठेवून घेणार आहोत आणि लागलं तर आपण नंतर वरून तेल लावून सोडू शकतो। पण कमी तेलामध्ये जर तुम्हाला पॉपलेट फ्राय करायची असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा। आता वरून आपण थोडंसं असं तेल टाकून घेऊया आणि गॅस एकदम मध्यम टू लोवरती ठेवायची आहे, म्हणजे आपलं पॉपलेट कमी तेलामध्येही चांगलं फ्राय होतं आणि खालून करपणारही नाही। नॉनस्टिक पॅनचा वापर नक्की असेल तर करा, नाही तर तव्यावरतीही कमी तेलामध्ये फ्राय होतं, फक्त गॅस तुम्हाला एकदम मंदवरती ठेवावा लागेल। आता बघा, पॉपलेट आपलं मस्त फ्राय होतं आहे आणि गॅस एकदम मंदवरती ठेवलेली आहे। आलटून पलटून आपण याला छान असं फ्राय करून घेणार आहोत दोन्ही साईडने। तर एका साईडने आता फ्राय झालेला आहे, आपण पलटून याला दुसऱ्या साईडने फ्राय करून घेऊया। तर या पद्धतीने बघू शकता, कलरही खूप छान आलेला आहे पॉपलेटला आणि कमी तेलामध्ये होतं आहे, त्यामुळे खाण्यासाठीही मस्त आहे। तर रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या रेसिपीचा आनंद घेता येईल। या पद्धतीने तुम्ही कुठलीही फिश फ्राय करू शकता, मेथड सेम आहे, फक्त तुम्ही बनवण्याची एकदा ट्रिक ही पाहिलात तर तुम्ही नक्की बनवू शकता कमी तेलामध्ये चमचमीत असे हे फिश फ्राय। तर बघू शकता, दोन्ही साईडने मी असं मस्त कुरकुरीत होईपर्यंत फ्राय केलेलं आहे। फक्त रवा लावल्यामुळे पॉपलेट जास्त वेळ कुरकुरीत राहतं आणि चवीलाही चांगलं लागतं। तांदळाचं पीठ लावल्यामुळे काय होतं, थोड्या वेळाने तिचे कवर आहे थोडंसं नरम पडत जातं, त्यामुळे फक्त रवा लावून तुम्ही नक्की फ्राय करून बघा। तर हे आपलं पॉपलेट फ्राय झालं आहे तयार, पोळीबरोबर, भाताबरोबर अप्रतिम लागतं। तर नक्की बनवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। तर आपण आज दोन्ही रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पॉपलेट फ्राय आणि पॉपलेटचं सार। तर दोन्हीही बनवा आणि एन्जॉय करा। घरी पाहुणे येणार असतील तर काय करावं सुचत नसेल तर ही झटपट तुम्ही रेसिपी नक्की करून बघू शकता।